नमस्कार. आज आपण बनवूयात नाचणीचा क्रिस्पी डोसा. नाचणीमध्ये सगळ्या धान्यांपेक्षा जास्त कॅल्शियम असतं. तर आपण आज नाचणीच्या पिठापासून डोसा बनवणार आहे. तर आधी आपण बॅटर तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी इडलीचा तांदूळ वापरते. 2 फुलपात्रे मी इथे तांदूळ घेतलेला आहे. अर्धी फुलपात्र मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे. आता हे आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि लागेल तेवढं पाणी टाकून आपण हे भिजवून घ्यायचे. तर आता मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे लागेल तेवढं. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा मेथी दाणे टाकते. आता ह्याला आपण झाकून 8 ते 10 तासांसाठी भिजवून घेऊयात. आता 10 तासानंतर मी एकदा उघडून बघते. तर आपला तांदूळ आता छान भिजलेला आहे. आता आपण तो वाटून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडासा तांदूळ आणि डाळ घेतली आहे आणि ते मी आता आधी कोरडंच वाटून घेते. एकदा कोरडं वाटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकून वाटून घेते. असं वाटल्यामुळे बॅटर जे आहे ते खूप स्मूथ वाटलं जातं. तर अशा प्रकारे एकदम स्मूथ आपल्याला वाटून घ्यायचे. तर एका पातेल्यामध्ये मी आता हे काढून घेते आणि असंच आपण बाकीचे आपले डाळ आणि तांदूळ सुद्धा वाटून घेऊयात. तर इथं माझं सगळं तयार झालेलं आहे वाटून. आता ते आता आपण एकदा मिक्स करूयात आणि त्याच्यामध्ये मी आता 2 फुलपात्रे नाचणीचं पीठ घालते. ज्या फुलपात्र्याने आपण डाळ तांदूळ मोजलं होतं त्यानेच मी पीठसुद्धा मोजून घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करूयात आणि मी हातानेच आता छान मिक्स करते, म्हणजे बॅटर जे छान फ्लफी होतं आपलं. तर याच्यामध्ये आता मी 1 फुलपात्र पाणी टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते सगळं. आता नाचणीचं पीठ आपण व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याला झाकून आपण 10 ते 12 तासांसाठी फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊयात. आता 12 तासानंतर मी उघडून बघते. तर बॅटर आपलं छान आता हलकं फुलकं झालेलं आहे. खूप असं फ्लफी झालेलं आहे, छान फर्मेंट झालेलं आहे. आता लागेल तेवढं बॅटर मी काढून घेते आणि बाकीचं आपण ठेवून देऊ. त्याच्यामध्ये आता मी मीठ घालते चवीनुसार. आता आपण मीठ व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात बॅटरमध्ये आणि आता आपलं बॅटर तयार झाले. आता आपण डोसा बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी मी इथे लोखंडाचा तवा गरम करायला ठेवला आहे. त्याच्यावरती आता आपण 1 पळी बॅटर टाकूयात आणि छान असं पसरून घेऊयात. आता आपला डोसा वरतून सुकायला लागला की त्याच्यावरती आपण 1 चमचा तूप टाकूयात. आता तुम्ही इथे तेल पण वापरू शकता, पण तुपाने खूप छान चव येते, त्यामुळे मी तूप टाकलेलं आहे. आता व्यवस्थित सगळीकडे असं तूप पसरून घेतल्यावरती खालून ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचे. तर आता डोसा आपला छान ब्राऊन झालेला आहे. आता साईडनी पण निघतोय. आता आपण त्याला सगळीकडून असं काढून घेऊयात आणि प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपला डोसा तयार झाला आहे क्रिस्पी. आता तुमच्या आवडीच्या कुठल्याही चटणीसोबत हा तुम्ही सर्व करू शकता.